यात्रा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील एकलव्य भागातील पंचाळ गिसाळी समाजाच्या नागरिकांना जात प्रमाणपत्र वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते। या कार्यक्रमात 185 जणांना जातीच्या प्रमाणपत्राचे वाटप आमदार महाजन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। जामनेर शहरातील एकलव्य भागातील पंचाळ गिसाळी समाजाच्या तरुणांनी आपल्या पारंपरिक व्यवसायात अडकून न राहता त्यांनी शिक्षण आणि नोकरीसाठी प्रयत्न करावे, तसेच शासन नेहमी पंचाळ समाजाचे जीवनमान उंचावण्यासाठी कटिबद्ध असून या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे वक्तव्य आमदार गिरीश महाजन यांनी या प्रसंगी केले। या कार्यक्रमाला नगराध्यक्षा साधना महाजन, तहसीलदार नामदेव टिळेकर, भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत बावीसकर, बांधकाम सभापती महेंद्र बावीसकर, आत्मा समिती अध्यक्ष जितेंद्र पाटील, नवल सिंग राजपूत यांच्यासह पंचाळ समाज बांधव उपस्थित होते। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार। जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिलन चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। काल रोजी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जामनेर तालुक्यातील 12 ठिकाणच्या रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले, परंतु संध्याकाळी झालेल्या पावसामुळे पाळधी परिसरातील रस्त्यांचे भूमिपूजन हे रद्द करण्यात आलेले होते। म्हणून आज सकाळी राहिलेल्या पाळधी परिसरातील 2.5 कोटी रुपयांच्या रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन नामदार महाजनांच्या हस्ते पार पडले। जामनेर तालुका हा महाराष्ट्र राज्यातील एकमेव तालुका ठरणार आहे, त्यात प्रत्येक छोटे छोटे गाव हे डांबरी रस्त्यांनी जोडलेले असतील आणि ही कामं लवकरात लवकर पूर्ण होतील असे नामदार महाजनांनी या प्रसंगी बोलताना सांगितले। रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे। मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याच्या माध्यमातून आज जवळपास 2.5 कोटी रुपये या रस्त्यावर आपण या ठिकाणी ठेवलेले आहे। शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा रस्ता होता, मला वाटतं तर ही योजना नसती तर हे काम कधी झालं असतं काही मोठा प्रश्नच आहे, परंतु आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला हा रस्ता आज हाती घेण्यात आलेला आहे। याच्यामध्ये जवळपास पाईप बोऱ्या 14 आहेत, तर हा सगळा नाल्यातला भाग आहे सगळा, तर 14 पाईप बोऱ्या आहेत, स्लॅब कलवट 1 आहे
आणि संरक्षण भिंत जवळपास 400 मीटरची संरक्षण भिंत आहे. जवळपास 1200-1300 फूट संरक्षण भिंत याच्यामध्ये घडत आलेली आहे आणि कायमस्वरूपी एक दिलासा देण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांना आणि विशेष करून खर्चाणीच्या लोकांना, हा दोन्ही गावांना जोडणारा रस्ता, हायवेला प्रमुख जोडणारा रस्ता आहे आणि म्हणून अनेक लोकांची सोय, शेतकऱ्यांची सोय, गावकऱ्यांची सोय यातून झालेली आहे आणि या रस्त्याचं आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे आणि इथे 4 महिन्यामध्ये हा रस्ता या ठिकाणी बांधून पूर्ण तयार होईल. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.